नमस्ते. मी आज मच्छी फ्राय करते आहे. ही मच्छी आहे शार्क मच्छी, म्हणजे त्याला मुशी बोलतात. आणि शार्क आहे, ह्याच्याला काटा नसतो, मध्ये फक्त एकच काटा असतोय बघा. याला आजूबाजूला कुठेच काटे नसतात. आतमध्ये तो एक काटा आहे ना, तो पण नरम असतो. आणि याचं मी आता थोडं सालन बनवणार आहे आणि मच्छी फ्राय करणार आहे. त्यासाठी हे लागणारं साहित्य आहे, हे सालनसाठी खोबरं आणि लसूण आणि लाल मिरची पावडर, हे तीनच वस्तू वाटायला घ्यायच्या आहे सालनसाठी. आणि मी याच्यामध्ये याच्यात अद्रक लसूणची पेस्ट टाकून मी तुम्हाला लाल मिरची मीठ टाकून कोकम घेऊन मी सर्व तुम्हाला फ्राय करून दाखवणार आहे. हे फ्राय करायचं आहे ना, हे मी कोकमाचा थोडा रस काढून घेणार आहे. तो रस घेणार याच्यामध्ये आणि कोकम उरलेली सालनमध्ये टाकणार आहे आणि अद्रक लसूणची पेस्ट हे याच्यामध्ये मिक्स करणार आहे जेव्हा फ्राय करणार आहे ना त्याच्यासाठी. आणि हे सालनसाठी खोबरं लसूण लाल मिरची पावडर आणि हे मीठ, हे म्हणजे सालनसाठी. मी आता एक एक करून दाखवते तुम्हाला. पहिलं हे हळद आहे, हे तेल आहे. आणि आता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये जे वाटायचं आहे सामान ते काढते. एक खोबऱ्याचा तुकडा घेतला आहे, 4-5 लसूणच्या पाकळ्या घेतल्या आहेत. आणि हे मिरची पावडर 2 चमचे घेते, म्हणजे जास्त तिखट नको. 1 चम्मच आणि अर्धा चमचा घेते, म्हणजे जास्त तिखट होतो म्हणून. बस, म्हणजे मी आज थोडंसंच कालवण करणार आहे. हे सालनसाठी झालं. खोबरं लसूण आणि मिरची पावडर, ह्याच्यामध्ये दुसरं काय नाही, खाली कोकमं टाकायचे आहेत, ते पण नंतर. हे सगळं वाटून घेते पहिलं. याचं मी सालनसाठी रस काढून याच्यासाठी मच्छी फ्रायसाठी रस काढून घेते थोडा. आणि बाकीची कोकमं आहेत ना सालनसाठी वापरणार आहेत. आणि थोडं पाणी टाकून थोडा रस काढून घेते. थोडासा लाल पाणी येतो ते मच्छी फ्रायला घ्यायचं. आणि बाकीची कोकमं आहेत ना हे सालनसाठी वापरायची. हा रस निघतोय ना हा फ्रायसाठी घ्यायचा. सुकी फ्राय करतो ना आपण, तळणार आहे ना मच्छी त्याच्यासाठी. आणि हे कोकमं आहेत ना ही अख्खी, हे सालनसाठी वापरायची, फेकून नाही द्यायची. म्हणजे डबल कोकमं घ्यायची गरज नाही. हे तर सालनसाठी मी हे काढून ठेवते. आणि आता हे मच्छी फ्राय करायच्या आधी जे सालनसाठी मच्छी काढणार आहे ना ती अशी साईडला बाजूला करते आणि बाकीची फ्राय करणार आहे. हे सालनसाठी ठेवते आणि याची आता मी फ्राय करते. हे फ्रायसाठी हे कोकमाचं पाणी काढलं आहे ना, थोडंसं ज्यूस ते टाकायचं असं. आणि त्याच्यामध्ये मीठ टाकायचं. मीठ आपल्याला पाहिजे तेवढं असं मीठ घ्यायचं. त्याच्यामध्ये लाल मिरची पावडर, घरगुती मिरची पावडर आहे बनवलेली, त्याची थोडीशी टाकायची कारण तिखट होतं. आणि हळद. आणि अद्रक लसूणची पेस्ट बनवलेली आहे, मी तुम्हाला दाखवली त्या दिवशी बनवून. अशी बनवून फ्रीजमध्ये ठेवायची. ही थोडीशी घ्यायची अशी 1 चमचा, आणि त्याच्यामुळे चांगला चव येतो. गॅस पेटवते. आधी पहिलं मी तुम्हाला सालन करून दाखवते. थोडंसंच कालवण करणार आहे मच्छीचं. हे वाटप आहे वाटलेलं. आता मी त्याच्यामध्ये गॅस पेटवला. आता त्याच्यामध्ये तेल टाकते. तेल कसं जरा जास्त टाकायचं, कालवणासाठी चांगला दिसतो वरती. तेल आता तापलंय चांगलं कडकडीत. आणि आधी पहिला आपण गॅस एकदम बारीक करायचा आहे, एकदम बारीक करायचा. म्हणजे कसं हे आता त्याला फोडणीला काय नाही द्यायचं, कारण याच्यामध्ये सगळं आहे ना ते लसूण वगैरे. पण हा पहिला मसाला ओतायचा तेलामध्ये, हळूच ओतायचा. हा बघा, नाही तर असं हातावर येऊ शकतो. असा आपला मसाल्यामध्ये सर्व प्रकारचे मसाले आहेत, त्याच्यामुळे दुसरी कसलीच वस्तू फोडणीसाठी घ्यायची काही गरज नाही आहे. हे असं टाकल्यावर आता फास्ट गॅस करायचा. तर गॅस फास्ट केला आहे. असा मसाला जर थोडासा शिजू द्यायचा, म्हणजे मग तेल त्याच्या मसाल्यामध्ये मिक्स होतो. आता त्याच्यामध्ये मी हे मसाल्याचं पाणी आहे ते टाकते. आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं करायचं कालवण. म्हणजे कसं
2-3 माणसांना पुरेल एवढं पाहिजे असेल तर थोडं करायचं, पातळ पाहिजे पातळ, घट्ट पाहिजे घट्ट, असं करायचं. आता मी त्याच्यामध्ये ही मच्छी टाकते. मच्छी आणि कोकम ठेवलं आहे. ही कोकमं टाकायची. मसाला टाकून आता ही मच्छी टाकली आहे, त्याच्यामध्ये कोकम टाकलं आहे. आता आपल्याला जास्त पाहिजे तर जास्त, म्हणजे थोडं पाणी टाकायचं, म्हणजे 2-3 माणसांना पुरेल. हे बघा असं पाणी टाकायचं. ह्याला कढी येईपर्यंत आता याच्यामध्ये मीठ टाकते पहिलं. हे बघा असं पहिलं मीठ टाकायचं जर आपल्याला पाहिजे तेवढं. मीठ टाकलंय. आता गॅस बारीक करून ठेवायचं, कारण ते पटकन ओतून जाईल म्हणून गॅस बारीक करायचा. आणि फोडणी देताना कधी पण गॅस बारीक एकदम करून फोडणी द्यायची, कारण हातावर तेल उडालं तर हात भाजतो, म्हणून काळजी घ्यायची आपण पहिले आपली. मी आता ही मच्छीच्या फ्रायची तयारी करते. गॅस ठेवला आहे, भांडं ठेवलं आहे तळण्यासाठी. आता मी त्याच्यामध्ये तेल टाकते. आणि आता मच्छीला फ्राय आहे ना करायची, हे पीठ घेतलं आहे. मच्छीला फ्राय करण्यासाठी असं पीठ घ्यायचं, हे असं कालवायचं, पूर्ण चांगला मसाला त्याला मिक्स करायचा. हे मच्छी कशी हातानेच कालवायला लागते. आणि तुम्हाला तेव्हा सांगितलेलं एकदा, मच्छीचं कसं हाताचा वास जात नाही म्हणून आपण हात स्वच्छ धुवून ते आपण खोबरेल तेल थोडंसं हाताला लावल्यावर हात पुसून टाकायचं, म्हणजे हाताचा मच्छीचा वास निघून जातो. ते मी तुम्हाला पहिल्या दिवशी जेव्हा मी एकदा मच्छी फ्राय केलेली आहे ना, तेव्हा मी सांगितलेलं आहे. ते मंगरू मच्छी बनवली ना, त्या दिवशी मी सांगितलं आहे की हाताचा मच्छीचा वास जात नाही, त्याच्यासाठी आपण खोबरेल तेल आहे ना जरा हाताला लावायचं, धुवून स्वच्छ, मग तो मच्छीचा वास निघून जातो. आणि असं पिठामध्ये प्रत्येक मच्छीला पीठ घ्यायचं असतं फ्राय करताना. हे या बाजूला इथे मच्छी शिजते आहे कालवून. हा बघा असा कड येतो आहे. मच्छी शिजायला पाहिजे, इकडे मच्छी फ्राय करेपर्यंत ओतून जाईल ना, त्याच्यासाठी मी आता गॅस जरा बारीक करून ठेवते, कारण ते तेल तापलं आहे. असं पिठामध्ये कालवून आहे ना, असं पीठ लावून असं तेलामध्ये सोडायचे, एक एक करून सर्व. अशी सर्व मच्छी आहे ना अशी पीठ लावून तेलामध्ये सोडून द्यायची. मच्छी आता चांगली एका बाजूने फ्राय झालेली आहे. आता मी ही उलटी फिरवते. आणि एक सालन आहे ना, ते पण छान झालेलं आहे. तर मी काही शिजलं आहे, त्याचा मी गॅस घालून ठेवते आणि मच्छी फिरवते. ती अशी सर्व उलटी करून घ्यायची आहे. मच्छी फ्राय झालेली आहे. गॅस आता मी बंद करते. हे शार्क मासा आहे, म्हणजेच मुशी. याची अर्धी फ्राय केली आहे आणि त्याचंच हे कालवण केलं आहे मच्छीचं. दोन्ही पण रेडी तयार आहे, कंप्लीट झाले आहेत.